नमस्कार, मी नॅशनल गेम्स 37 नॅशनल गेम्सचा या व्हॉलीबॉलचा टुर्नामेंट डायरेक्टर आहे। माझ्यासोबत माझे मित्र अनुराग नाईक, माझे राष्ट्रीय खेळाडू आहे, टेक्निकल पर्सन म्हणून माझ्यावर काम करता येते। आता मिरामार बीचला आम्ही आलो आहोत। अतिशय सुंदर वातावरण आहे आणि या ठिकाणी ज्या 37 नॅशनल गेम्स आयोजित केल्या जात आहेत त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज एक प्रायमरी व्हिजिट होती। त्या व्हिजिटनुसार काही चेंजेस आपल्याला या मैदानामध्ये किंवा काही फॅसिलिटीज आपल्याला द्यायच्या खेळाडूंना, त्यानुसार या ठिकाणी आता व्यवस्था पाहिली। अतिशय सुंदर व्यवस्था आहे। टेक्निकल पर्सन आहे, GTC सिस्टम मेंबर्स इथं आहेत, जे की आम्हाला गाईड करत आहेत, आमच्याकडनं रिक्वायरमेंट्स लिहून घेत आहेत आणि त्या सगळ्या इथं अवेलेबल करण्याची जबाबदारी त्यांची आहे। टुर्नामेंट डायरेक्टरच्या नात्याने या ठिकाणी सगळ्या फॅसिलिटीज, खेळाडूंना चांगले कोर्ट, चांगलं मैदान, चांगलं राहण्याची व्यवस्था, चांगलं फूड देण्याची जबाबदारी GTCC जे आयोजन मुख्य समिती आहे त्यांच्याकडनं मला दिलेली आहे आणि त्याप्रमाणे मी या ठिकाणी तुमच्या गोवा व्हॉलीबॉल असोसिएशनचे सचिव देखील उपस्थित आहेत, त्यांच्याही आम्हाला या ठिकाणी मदत होते। या सगळ्या गोष्टी सगळ्या राष्ट्रीय स्पर्धा पार पाडत असताना सगळ्यांची मदत लागणार आहे आणि गोव्यामध्ये जास्तीत जास्त चांगला स्पर्धेचा या ठिकाणी लोकांना पाहायला मिळेल आणि भारतातला सगळ्यात जास्त चांगला खेळ जो राष्ट्रीय स्तरावरती खेळला जाईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो। आणि गोवा आयोजन समिती आणि गोव्यातल्या सगळ्या लोकांसाठी मी या स्पर्धेला शुभेच्छा देतो। थँक्यू। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.